नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी छान असं आंबट गोड चवीचं कारलं बनवणार आहे, ते पण रश्श्याचं. खूप छान होतं. त्यासाठी इथे पाव किलो हे कारले घेतलेले आहेत. ते स्वच्छ धुवून असे चिरून आणि त्यामधल्या बिया काढलेल्या आहेत. खूप कडक होत्या म्हणून मी काढल्या आहेत. जर कोवळ्या असतील तर तशाच ठेवायच्या, छान लागतात. त्यासाठी वाटणासाठी शेंगदाणे घ्यायचे आहेत, तीळ, खोबरं आणि लसूण घ्यायचे, थोडासा गूळ आणि चिंच याचं सर्व वाटण करून घ्यायचं आहे. सुरुवातीला खोबरं आणि लसूण हे थोडंसं बारीक करायचं आणि मग त्यानंतर हे चिंच, गूळ आणि शेंगदाणे वगैरे त्यामध्ये करून घ्यायचे आहे मिक्सरमध्ये. हे पहा, या प्रकारे हे वाटण करून घ्यायचं आहे. आता हे सर्व एका ताटलीमध्ये काढायचं आहे. या वाटणामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं किंचितसं जास्त घालायचं आहे. त्यानंतर हळद घालायची आहे, थोडीशी धना पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा घरचा मसाला घालायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. सर्व हाताने आता हे मिक्स करायचं आहे आणि अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे. थोडासा हा जो मसाला आहे तो थोडासा ओला झाला पाहिजे, एवढंच पाणी यामध्ये घालायचं आहे. चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. आता हा जो मसाला आहे तो या कारल्यामध्ये भरून घ्यायचा आहे. या प्रकारे सर्व कारले हे असे भरून घ्यायचे आहेत. कढईमध्ये तेल घालायचं आहे. इथे मी 2.5 पळ्या हे तेल घालणार आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे आहेत. आता हे कारले सर्व यामध्ये घालायचे आहेत. हा मसाला पण यामध्ये टाकायचा आहे उरलेला. गॅस हा बारीक करायचा आहे. आता हे सर्व परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. परतून झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं आहे. चांगले वाफू द्यायचे आहेत. एकदा खालीवरती असं परत हलवून द्यायचे आहे. आता हे झाकण काढायचं आहे आणि हे व्यवस्थित असं हलवून द्यायचं आहे. आता निम्मं कारलं हे यामध्ये शिजलं गेलेलं आहे. आता कारल्याची भाजी नुसती वाफवूनसुद्धा खूप छान होते, पण मी इथे थोडंसं पाणी घालून रस्सा भाजी बनवणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही निम्मं कारलं हे यामध्येच शिजलं गेलेलं आहे. आता यामध्ये मी पाणी घालणार आहे. आता यामध्ये तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं पाणी यामध्ये घालायचं आहे, कारण इथे निम्मंच कारलं शिजलेलं आहे. शिजण्यासाठी थोडंसं पाणी जास्त लागणार आहे. इथे आता उकळी आल्यानंतर एकदा हलवून द्यायचं आहे. गॅस हा बारीक करायचा आहे आणि शिजेपर्यंत त्यावर झाकण ठेवायचं आहे. आता हे झाकण काढून घ्यायचं आहे. एकदम छान असं हे कारलं शिजलं गेलेलं आहे. इथे पाहू शकता एकदम छान मऊ असं हे कारलं शिजलं गेलेलं आहे. आता गॅस इथे बंद करायचा आहे. इथे पाहू शकता तुम्ही हे रश्श्याचं कारलं शिजून एकदम छान तयार झालेलं आहे. कधीकधी रश्श्याचं कारलं पण खूप छान चवीला लागतं. थोडंसं आंबट गोड
आणि थोडंसं कडसर, खूप छान अशी ही मिक्स चव त्याची खूप छान लागते. करून पहा नक्की एकदा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.